मंडळी राम राम. छातीतला कफ जाळून टाकणारा काढा आज तुमच्याकरता घेऊन आलोय बघा. होय, सर्दी पडसं झालं की आपण गोळ्या औषधं खातो. ह्यानी होतं काय, सर्दी तर निघून जाते, पण जो कफ छातीमध्ये जमा झाला होता हे कफ काही केल्या निघत नाही. आणि आता तर परिस्थिती अशी झाली आहे की किती बी खोकला किती येऊ दे, त्या खोकल्यासोबत कफच बाहेर पडत नाही. तवा असा हे छातीतला जमा झालेला चिकाट कफ एका रात्रीत जाळून टाकायचं काम आपला हे आयुर्वेदिक काढा करतोय. आता काढा बनवायचा कसा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी बरं का हे उपाय. काढा बनवायचा कसा, एक गल्लास पाणी आपण टाकलंय, तापाया ठेवलंय, त्याच्यामध्ये पहिला पदार्थ तो म्हणजे काय आहे, काळी मिरी. तुम्हाला सांगतो, ह्या काळ्या मिरीचे आयुर्वेदिक गुणधर्म असे आहेत की ही जरी थंड असली तरी सुद्धा कफाला जाळतीया, कफ कमी करतीया, नवीन कफ तयार होऊ देत नाही. तेव्हा काळ्या मिरीचे 3-4 दाणे घ्यायचे, बारीक कुटायचे आणि त्याची ही जी पावडर आहे ही पावडर ह्या काढ्यासाठी आपला पहिला पदार्थ. पदार्थ नंबर 2 काय दिसतं या, दालचिनी. बरोबर ओळखीलत. ही दालचिनी गोडसर असतीया आणि सोबत थोडी उष्ण म्हणजे गरम असतीया. ह्या दालचिनीमुळे सुद्धा छाती मोकळी होतीया. आता तुम्ही म्हणताना औषध घेतोय पोटातून आणि कमी होणार कफ, राव सगळे रोग पोटातूनच तयार होत्यात आणि सगळे औषधं सुद्धा पोटातूनच द्यायची असतात. तेव्हा ह्या दालचिनीचा 1-2-3 बारकाले तुकडे ह्यात टाकायचे. पदार्थ नंबर 3 ही बारीक पावडर दिसतीये का, ह्याला म्हणायचं ज्येष्ठ मध. हे बघा, किराणा दुकानात जावा नाहीतर मेडिकलमध्ये जावा, ही ज्येष्ठ मध तुम्हाला मिळतं या. काही ठिकाणी ज्येष्ठ मधाच्या काड्या असतात. काड्या जर भेटल्या बारीक कुटून पावडर करा, नाहीतर रेडीमेड पावडर सुद्धा मिळते या. ही ज्येष्ठ मध आपल्या घरात असायच पाहिजे. जेव्हा जेव्हा सर्दी खोकले होते तेव्हा हे ज्येष्ठ मध कामाला येतो या. तेव्हा ह्या ज्येष्ठ मधाची पावडर अशी ही 1 पाव चमचा, अर्धा ते पाव चमचा घ्यायची, ती ह्याच्यामध्ये टाकायची. झाले हे 3 पदार्थ. आणि चौथा सगळ्यात मेन पदार्थ कसली पानं आहे ती, ही हाय आपल्या दारातली तुळशी माय. ह्या तुळशी मायची ही पानं आहे, तुळशीची पानं आहेत. तुमच्याकडे जर अडुळशाची पानं असत्यान तर 1-2 अडुळशाची पानं सुद्धा ह्याच्यासोबत टाकून द्या बरं का. 10-12 तुळशीची पानं आणि 2-3 अडुळशाची पानं टाकायची. चांगलं धुवून घ्या, टाकून द्या. आपण जे 1 गल्लास पाणी टाकलेलं आहे, ही पाणी अर्धा होस तर ह्याला चांगलं उकळू घ्यायचं. मंद आचेवर वर झाकण ठेवलंसा तरी चालतं या. हे बघा, आता मी व्हिडिओ फास्ट दाखवतोय. हे बघा, हे आपला काढा तयार आहे. हे काढा आता वतून घ्या. आता हे काढा घ्यायचा कधी आणि किती. जे मोठाले माणसं आहेत ती त्यांनी अर्धा कप, किती, अर्धा कप कोमट असताना त्याच्यात थोडासा मध टाकायचा आणि हे काढा मस्तपैकी चहासारखा सिप करत प्यायचा, घोट प्यायचा. किती वेळा, दिवसातून 3-4 वेळा प्यालासा तरी काय होत नाही, 4-5 वेळा प्याला तरी बी जमतंय. किती दिवस प्यायचं, आज प्या, उद्या प्या, परवा दिवशी प्या, 3 दिवस प्यायचं. जर लईच कफ असन तर आठवडाभर प्या, कसला बी साईड इफेक्ट अजिबात होणार नाही. लहान पोरांनी काय करायचं, जर लईच लहान लेकरू आहे, 1 वर्षाच्या वरच्यांसाठी बरं का, आतल्यांसाठी हे उपाय नाही. 1 वर्षाच्या वर जे पोरं आहेत त्यांनी 1 चमचा बाजला, अर्धा ते 1 चमचा. जे 3-4 वर्षाचे आहेत 2 चमचे प्या. जे 8-9-10 वर्षाचे आहेत 3 चमचे प्या. आपापल्या सदसद विवेक बुद्धीचा वापर करा. थोडं प्रमाण घ्यायचं. लक्षात घ्या, हे कोमट असं त्यात मध टाकायचा, चांगलं ढवळायचं आणि प्यायचं. 1 नंबर काम करतं या. किती दिवस करणार, आज करा, उद्या करा, परवा दिवशी करा, कफ गायब. जर लई जुनाट कफ असन तर 6-7 दिवस म्हणजे 1 आठवडाभर करा. कसला बी छातीतला चिकाट कफ, जुना कफ जळून जाणार म्हणजे जाणार, गॅरंटीड. करून तर बघा की राव. तवर राम राम.